सांगलीमध्ये उपचार घेत असलेल्या 25 कोरोनाबाधित रुग्णांची प्रकृती सध्या स्थिर आहे। त्यांना अजून व्हेंटिलेटर लावण्याची गरज भासलेली नाहीये, तर 4 नवीन रुग्णांचे रिपोर्ट निगेटिव्ह आले। कोरोनाच्या रुग्णांवरती उपचार करणाऱ्या मिरज हॉस्पिटलमध्ये व्हेंटिलेटर आणि किटची कमतरता भासते, मात्र अन्य रुग्णालयामध्ये व्हेंटिलेटर उपलब्ध असून रुग्णांवरती उपचार करण्याकरता आरोग्य यंत्रणा सज्ज असल्याचा दावा प्रशासनाकडून केला जातोय। सांगली जिल्ह्यामध्ये एकूण आज तागायत 25 कोरोना बाधित रुग्ण आमच्याकडे लॅब रिपोर्ट प्राप्त आहेत। या 25 कुटुंब जी आहेत ती 25 केसेस आहेत त्या एकाच कुटुंबातील आहेत आणि या सर्वांची प्रकृती स्थिर आहे। हे 25 रुग्ण आमच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय मिरज येथे ॲडमिट आहेत आणि त्यांच्यामध्ये कोणालाही ICU किंवा व्हेंटिलेटर सपोर्टची गरज लागलेली नाही, त्यामुळे हे सर्वांची प्रकृती स्थिर आहे। सांगली जिल्हा कोरोनाशी लढायला किती समर्थ आहे याबाबत आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रवींद्र कांबळे यांनी। मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरानंतर कोरोनाचा संसर्ग ग्रामीण जिल्ह्यापर्यंत पोहोचला आणि ग्रामीण जिल्ह्यात एक प्रकारचं घबराटीचं वातावरण पसरलं। सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूरमध्ये तर तब्बल 25 जणांना कोरोनाची बाधा झालेली आहे। आत्ता आपण मिरजेतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय परिसरामध्ये आहोत। या रुग्णालयाला आता कोरोना रुग्णालयामध्ये रूपांतर करण्यात आलेलं आहे। इथलं जवळपास 315 खाटांचं हे रुग्णालय आहे। हे कोरोना बाधितांच्यासाठी संपूर्णपणे आरक्षित करण्यात आलेले आहेत आणि संपूर्ण उपचार ह्या ठिकाणी केले जात आहेत। सांगली जिल्ह्यामध्ये जवळपास 1,500 लोक हे परदेशातून आले होते आणि त्यातल्या जवळपास 1000 लोकांना होम क्वारंटाईन करण्यात आलेलं आहे। त्यापैकी इस्लामपूरमधले 4 जण होते। त्या 4 जणांना सुरुवातीला कोरोनाचं बाधा झाली आणि त्या 4 जणांच्या संपर्कात आलेल्या आणखीन 21 जणांना सुद्धा कोरोनाची लागण झाली। त्यामुळे सांगली जिल्ह्यामध्ये साधारण आता 25 जण आहेत त्यांना कोरोनाची बाधा झालेली आहे। ह्या सर्वांच्यावर मिरजेतल्या या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत। संशयितांचे स्वॅब घेण्याची यंत्रणा ह्याच रुग्णालयामध्ये उपलब्ध आहे। स्वॅब घेतल्यानंतर 24 तासाच्या आत रिपोर्ट उपलब्ध केला जातोय। मात्र स्वॅब घेतल्यानंतरची जी चाचणी आहे किंवा जे रिपोर्ट तयार केला जातो तो मात्र सांगली जिल्ह्यामध्ये होत नाही। त्यासाठी पुण्याच्या प्रयोगशाळेला हे स्वॅब पाठवावे लागतात। काही दिवसातच इथं सुद्धा वेगळी लॅब तयार करण्यात येणार असल्याचं शासनामार्फत आश्वासन देण्यात आलेलं आहे। मात्र या ठिकाणी जी कमतरता दिसते ती किटची दिसते, कारण की डॉक्टर्स आणि इतर स्टाफसाठी मास्क मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत। मास्क जवळपास प्रशासनाच्या माहितीनुसार 30,000 मास्क ह्या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि N95चे मास्क हे 10,000 आहेत। मात्र किट हे 200च आहेत आणि त्यामुळे कुठं तर किटची कमतरता ह्या ठिकाणी आहे। कोरोनाच्या संदर्भात संपूर्ण सांगली जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा सक्षम आहे असं प्रशासनामार्फत सांगितलं जातं। मात्र या ठिकाणी कोरोनाचे किट्स असतील किंवा व्हेंटिलेटर असेल याची या ठिकाणी कमतरता आहे। प्रशासनाचा दावा जरी असला तरी सुद्धा या 2 गोष्टींची उपलब्धता लवकरात लवकर होणं आवश्यक आहे। कॅमेरामन राहुल सोबत रवींद्र कांबळे, झी मीडिया, मिरज, सांगली।